या महाराष्ट्रामध्ये नांदत आहेत, नांदत होते आणि नांदत राहतील. अहो शिवरायाच्या छायाखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. अहो शिवरायाच्या छायेखाली, शिवरायाच्या छायेखाली मुळीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, हो हे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. हे आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. असं का लिहिलं लेखकाने, शाहिराने? कारण छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये त्या टायमाला सैनिक होते आणि त्या सैनिकाचं नाव छत्रपती शिवरायांनी मावळा मावळा म्हणून त्या सैनिकाचं नाव ठेवलं. का? की त्या छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये सर्व विविध धर्माचे, विविध पंथाचे सैनिक होते आणि त्याला वेगवेगळ्या नावाने त्यांना बोलावायचं नाही. मावळा हा सर्व जणांसाठी एकच पक्ष लागू होता. अरे एका रात्रीला तळपत होत तिच्या रूपात ऊन, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून. अरे एका रात्रीला तळपत होत तिच्या रूपात ऊन, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून. कल्याणचा सुभेदार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या छावणीवरती हल्ला चढवला, सर्व खजिना लुटला आणि खजिना लुटल्याच्या नंतर सर्व नेते सुभेदाराचे सैनिक पळून गेले आणि एका रूम मध्ये, एका खोलीमध्ये त्या कल्याणच्या सुभेदाराची सून लपून बसलेली होती आणि त्या मावळ्याच्या हाती ती सून लागली आणि त्या सुनेला घेऊन घोड्यावरती घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडे ते मावळे आले. राजा आपल्यासाठी एक नजराणा आणला. राजांनी सांगितलं की काय नजराणा आणला, दाखवा मला. राजा खजाना आणला, लुटमार केली, परंतु येता येता आपल्यासाठी एक नजराणा आणला. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मावळ्यांना सांगितलं की काय जे काही आणलं असं ते माझ्या समोर पेश करा. त्या मावळ्यांनी त्या सुभेदाराची सून आणली आणि महाराजांच्या समोर उभी केली. महाराज, लावण्यवती देखणी, लावण्याची खाण आहे. महाराजांनी त्या मुस्लिम बाईला नखापासून तर केसापर्यंत पाहिलं आणि त्या बाईला काय म्हणाले महाराज, काय म्हणले असन? अशीच देखणी जर आमची माता असती, आम्ही देखील तसेच देखणी असतो. अरे एका रात्रीला तळपत होत तिच्या रूपात ऊन, आणि अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून, अशी देखणी होती एक मुस्लिमाची सून. अरे त्या सुनेला आई म्हणाला कोण? महाराष्ट्राचा आराध्य दैवत
जिजाऊ साहेबांचा पुत्र शहाजीराजांचा पुत्र अरे त्याचा सुनेला आई म्हणाला राजा तो सिलवान अन आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान अहो आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान अरे बांधित होता मंदिर तिथं बांधित होता मंदिर अन शिवरायाच्या पुतळ्यासमोर आता झुकती मान माझी हो आज झुकती मान अरे वामन वाणी मला ना आवडे अरे वामन वाणी मला ना आवडे सती येते जे बंधन आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान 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 माझ्या शिवरायाच्या छायाखाली माझ्या शिवरायाच्या छायाखाली मुळीच नव्हती वान आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान